चैत्राची सोन्याची पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच खरी सुरुवात। चैत्र गुढीपाडवा म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात। नवीन वर्षाची सुरुवात तर गोडधोड तर हवेच। आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी। त्यासाठी इथे मी एक वाटी चणाडाळ स्वच्छ धुवून एक तास पाण्यात भिजत घातली, ज्याने पुरण हे छान गरगरीत शिजते, जे आपल्याला वाटण्यासाठी कोणत्याही यंत्राची गरज लागत नाही। आता ही चणाडाळ मी पाणी काढून कुकरच्या भांड्यात घातली, त्यात पाव टीस्पून हळद घातली रंगापुरता, एक वाटी चणाडाळीला अडीच वाटी पाणी, आणि आता 5-6 शिट्या घेऊन कुकरला। हे बघा, डाळ मस्त गरगरीत शिजलेली आहे अगदी। आता ह्यात जे जास्तीचं पाणी होतं ते मी काढून घेणार आहे, ज्याची कटाची आमटी बनवणार आहे। आता पुरण दुसऱ्या एका भांड्यात घेतलं, ज्यामध्ये आपल्याला 2 वेलचीची पूड, थोडीशी जायफळाची पूड, 5-6 केशराच्या काड्या, एक वाटी चणाडाळीला इथे मी अर्धी वाटी गूळ जो कापून घेतलेला आहे, त्यानंतर 1/2 वाटी साखर, हे सर्व घालून आता अगदी मंद आचेवर आपल्याला हे पुरण शिजत ठेवायचं आहे। आताही तुम्हाला थोडी थोडी डाळ ही ह्याच्यामध्ये अख्खी दिसते, पण ती शिजलेली आहे। पुरण आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत ही डाळ मस्तपैकी शिजणार आहे, आणि एक पुरण आपलं छानपैकी तयार होणार आहे। पण त्यासाठी अगदी मंदाचर पुरण आपल्याला सतत हलवत राहावं लागणार आहे, नाही तर ते खालती लागेल भांड्याला। आपलं हे पुरण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे। आता डाळ पण पूर्ण कोरडली गेलेली आहे। आता आपल्याला वेगळ्या मॅशरची किंवा पुरण यंत्राची अजिबात गरज नाही। आपण गॅस बंद करू आणि हे पुरण थंड करण्यासाठी तोपर्यंत इथे आपण पीठ मळायला घेऊ। इथे मी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, थोडंसं अगदी चवीला मीठ, रंगापुरता अगदी थोडीशी हळद, 1 टेबलस्पून तेल, थंड तेलच घेतलंय। हे सर्व छानपैकी मिक्स करू आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण आपला गव्हाच्या पिठाचा म्हणजे चपातीच्या पिठाचा जो गोळा असतो त्याच्यापेक्षा थोडासा सैलसर असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे। त्याच्यावर थोडंसं तेलाने ग्रीस करून पुन्हा एकदा छान मळून घेऊ। मळून झाल्यावर हे पीठ साधारण 1/2 तासासाठी झाकून बाजूला ठेवू, ज्याने पोळ्या आपल्या छान मऊसूद होतील। बघा, आपलं पुरणही थंड झालंय, पीठही छान मऊ झालेलं आहे। आता आपण इथे थोडंसं पुरण घेऊ, त्याचा हातावरच वाटी तयार करू ज्याच्यात आपल्याला पुरण भरायचं आहे। दह्यामध्ये पुरण भरू, छानपैकी गोळा हा बंद करू, जेणेकरून पुरण हे पोळीच्या बाहेर आलं नाही पाहिजे किंवा पोळी फुटली नाही पाहिजे। त्या गव्हाच्या पिठाच्या साह्याने पण अगदी हळुवारपणे आपली पोळी लाटाला घेऊ। एकीकडे मी तवा गरम करत ठेवला आहे पोळीसाठी, पोळी लाटून झाली, तुम्ही बघतात अजिबात फुटली नाहीये पोळी, पुरणही बाहेर आलेलं नाहीये। आता दोन्ही बाजूने पोळी छान खमंग खरपूस भाजून घेऊ। थोडस तूप लावणार आहे मी इथे वरतून, अशा प्रकारे आपण एक एक करून पुरणपोळ्या भरून बनवून भाजून घेऊ। बघितलं अजिबात पुरणयंत्र लागलं नाही, पण डाळ अगदी मस्त झालेली आहे आपली।
पोळ्याही छान लाटल्या गेल्या, पुरण बाहेर आलं नाही आणि अगदी छान मऊसूद होतात पुरणपोळ्या या। तर मग कशी वाटली पुरणपोळीची रेसिपी? आवडली ना? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा। थँक्यू।